अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी प्राजक्ता खरे, पाहूयात काही ठळक वृत्त। जामनेर तालुका काँग्रेसचे कार्य अध्यक्ष शंकर राजपूत यांनी पत्रकार दिनाचे औचित्य साधून जामनेर शहरातील पत्रकार बंधू भगिनींना भेटवस्तू देत पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या। आपल्या शहरातील सर्व प्रतिष्ठित आणि समाजातला अत्यंत महत्त्वाचा घटक पत्रकार बंधू हे आज आपल्या महाराष्ट्रातला किंवा भारतातला म्हणून आपण पत्रकार दिनानिमित्त सर्व आपण आदरणीय शंकरभाऊ राजपूत यांच्या आग्रहास्तव आपण इथं जमलेलो आहोत। आज पत्रकार दिनानिमित्त आपण आपल्या शहरातले जे पत्रकार मंडळी पत्रकार बंधू आहे त्यांचा एक आजच्या या दिवशी थोडाफार एक त्यांचा जे त्यांचा स्वतःचा संसारातील संसाराकडे मुलाबाळांकडे दुर्लक्ष करून जे बातमी संकलन करण्यासाठी किंवा समाजातला जो काही चांगला किंवा वाईट जो घटक आहे समाजाचा जो चेहरा आहे तो पेपरमधनं बातम्यांच्या रूपातनं समाजासमोर ठेवण्याचा जो प्रयत्न करतात या त्यांच्या या धावपळीच्या त्यांच्या कामातून दोन एक अनुरेणू आपण उतराई होण्याच्या निमित्तानं आपण आज कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं जमलेलो आहोत। तरी आजच्या या पत्रकार दिनानिमित्त शंकरभाऊ नामी अशी विनंती करतो त्यांनी पत्रकारांच्या बद्दल आदरपूर्वक दोन शब्द सांगावेत अशी विनंती। आजचा पत्रकार दिवस म्हणजे आम्ही एक प्रकारे भुलल्यासारखं झालो, त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो। आमची मुलगी आणि आमचे मित्र यांनी आठवण दिली की आज पत्रकार दिन आहे, तुम्ही आमच्या उभी अपेक्षा आहे म्हणे आम्हाला, म्हटलं मुलांचं आणि मुलींचं तो अधिकार असतो बापांवर, तो आम्ही वाटतं पुरा केला पाहिजे। त्यानिमित्त मुलांची कधी एक चॉकलेट येणे म्हणजे मुलांचा हट्ट पूर्ण होतो। तर तुम्ही पत्रकार बंधूंना आता पत्रकार हा एक देशातला फार मोठा आधारस्तंभ आहे, त्या चौथ्या खांबामध्ये एक तिसरा खांब म्हणून पत्रकारांचं एक कौतुक करावासारखं असतं। त्यांच्यावर फार संकट येत असतं, काही वेळेला काही त्यांना लोकांचे आर्यरावीच्या भाषेसुद्धा ऐकावं लागतात, त्यांना तोंड द्यावं लागतं आणि दबळ जे दडपणशाही असते किंवा दडपशाही असते त्याला वाचा फोडण्याचं काम तुमच्या माध्यमातून का होईना पण जनतेपर्यंत पोहोचू शकतात। ते तुमचा फार सिंहाचा वाटा आहे, खारीचा वाटा आहे। देशात जे काही घडतं लोकांवर अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम जर म्हटलं तर पत्रकार बंधू करतात, पण त्या पत्रकार बंधूंची किंमत कुठं नसते। माझं मला सारखं काम नाही झालं की मी लगे म्हणतो का तुमचं घर आहे, तुम्ही तर आमच्या विरोधात बातमी देता, तुम्ही का घर आहे, तुम्ही आमच्या पक्षाच्या विरोधात बोलता। आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं म्हणून काम करतो, 30 वर्षापासून काम करतो, पण माझ्याकडून मी एक छोटासा कार्यकर्ता माझ्या पक्षाचा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं कार्य देशातून काम करतो, शहरातून काम केलं। आमचे नेते सोनियाजी, राहुलजी आणि परदेश अध्यक्ष साहेब आमचे थोरात साहेब असतील त्यांच्या आदेशाने आम्ही काम करत असतो। तुम्हाला फोन लावलं की दादा माझी अशी बातमी आहे, माझी बंधूंनो मित्रांनो माझ्यावर लक्ष ठेवा, माझ्या पक्षाकडे लक्ष ठेवा, पण तुम्ही आमच्या हाक मारले म्हणजे ते आमच्या हाकीला येत धावत येता। मी छोटा कार्यकर्ता असेल परंतु तुम्ही केव्हाही माझ्या शब्दाला किंमत दिली, माझ्या शब्दाची जाण ठेवली, परंतु मी तुम्हाला भविष्यात काही करू शकलो नसेल असेल, परंतु आज माझ्याकडे छोटी पत्रकार बंधूंना एक छोटीशी भेट मुलांना का होईना आठवण दिली त्याबद्दल मी आज ते केलं पाहिजे। तर आता आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने व शहरातील व तालुक्याच्या वासी त्यांच्यामुळे तुमचा आज थोडाफार का होईना छोटासा आमचा खायचा वाटा समजून तुमचा सत्कार आणि आमच्याकडे छोटीशी भेट देण्याचा प्रयत्न करतोय। काही चुकलं असेल याच्यापुढे मागे पुढे तर तुम्ही पोटं घालावं, कारण आज मी किरण भाऊचं नाव घेतलं तर सूर्यभाऊचे मोठे बनते, मोहन भाऊ आमचे मोठे आदरस्तंभ आहे, पण तो सारखा मोहन माझा मित्र आहे। आता सगळे आपले दादा असतील, आता मी सगळ्यांचं नाव घेतले, काही सुटी गेलं तर माझ्या तेवढा करता तुम्ही नाव नाही घेता, सगळ्यांचं चुकलं गेलं तर मला माफी मागा करावी आणि
आता कार्यक्रम छोटे खाने का असेल ना, तुम्ही आमच्या शब्दाला हाक दिला, हाक दिली तुम्ही आले, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो आणि जो आमच्याकडून जे असेल फुलची पाकळी स्वीकारून घ्यावं, स्वीकारून घ्यावी आणि पत्रच घालावं. एवढं बोलून माझे सर्व शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.